ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। महाराष्ट्र नवनिर्माण सेना देवगडच्या वतीनं विभागातील बँक आस्थापनांनी मराठी भाषेचा वापर करावा असं निवेदन देण्यात आलंय। त्या संदर्भात देवगड तालुका अध्यक्ष संतोष मयेकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन पत्र देण्यात आलंय। यावेळी उपजिल्हा अध्यक्ष चंदन मेस्त्री, शहर अध्यक्षा ममता धुरत, शहर अध्यक्ष सचिन राणे, तालुका सचिव जगदीश जाधव, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष अभिजित तेली, पोरे विभाग अध्यक्ष रवींद्र लाड, महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते। आठ दिवसांतही आम्हाला मराठीत दिसली पाहिजे। तुम्ही बोलाल आमचं हे झालेलं आहे वगैरे सगळं नाही सर ना। आता आमची वरती तुम्हाला सांगायचं हे पत्र तुमच्या कडेबजार ब्रँच चालू होणार। ते बोलतात आम्हाला लेटर नाही दिलं तर असं नाही सगळं तुमच्या तुमच्या ब्रँचला देवगड ब्रँच आहे आणि 8 दिवसानंतर आम्ही परत येणार आहोत। नाही पण मी काय म्हटलं हे सर्व ब्रांचेसला तुम्ही पण जाऊन भेटून आले त्याच्यातून ते जास्त बरोबर आहे। तुम्हाला दिली म्हटलं तुमची तुमचंच आहे ना। माझी हेच ब्रांच आहे ना, मी आज ब्रांच आहे ना, देवगडचाच आहे मी फक्त सांगा ना की आमच्या मेन ब्रँच सांगतो तसं काय नाही पण तुम्ही पण जाऊन भेटून हे बघा नंतर त्यांना मी एक देऊ होता मी तुम्हाला तर कल्पना दिली आहे। आणि आज तारीख किती आहे? 12 तारखेला 12 तारीखला बुधवार जाऊ। हे परत तुम्ही बोला स्टेशनरी एकदा बनली नाही तुम्ही परत बनवा तुमची आहे बनवायचं आहे। पण हे जे फॉर्मॅट आहे त्याच्यात ठीक आहे बघू आम्ही फॉरवर्ड करतो तुमचं त्यावेळी तुम्ही बोलू नका आम्हाला काय सांगितलं नाही। आता आम्ही स्टेट बँक ऑफ इंडिया आणि युनियन बँक या इथे जाऊन आलो। तिथे स्लिपमध्ये मराठी भाषा आहेच नाही आणि काही ठिकाणी परप्रांतीय कर्मचारी आहेत त्यांना मराठी येत नाही। तसं ते आम्ही त्यांना 8 दिवसाची मुदत दिली आहे। 8 दिवसानंतर ते चेंजेस नाही झालं, मराठी बोलले नाही तर आम्ही आमच्या स्टाईलने काम चालू करतो आणि हा आमचा हट्ट आहे। आता आग्रह नाही, आता हट्ट झाला आहे की मराठी पाहिजे आम्हाला। आणि आम्ही देवगडवासियांना पण विनंती करतो, तुम्हाला जर असं कुठे पण हिंदी बोलायला लावत असेल तर सरळ आमच्याशी संपर्क करा। आमचे पदाधिकारी आहेत, उपजिल्हाध्यक्ष चंदन मेस्त्री आहे, पोयरे विभागाध्यक्ष रवींद्र लाड आहेत, तालुका सचिव जगदीश जाधव आहेत, महिला शहर अध्यक्षा ममता धुरत आहेत, असे अनेक पदाधिकारी आहेत। ज्यांची संपर्क करा, आम्ही तुमच्या त्याला धावून येऊ। राजसाहेबांची भूमिका मराठी भाषेसाठी आणि हिंदुत्वासाठी हीच आहे। 19 वर्ष आले मराठी भाषा आणि मराठी माणूस आम्ही सोडलेला नाही। यापुढे आमची मराठीची शक्ती साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही आमचा हट्टच आहे की मराठी पाहिजे। यापुढे कोणालाही मुभा दिली जाणार नाही की आम्हाला येत नाही मराठी, आम्ही शिकतो आहे। 8 दिवसाची मुदत त्यांना दिलेली आहे। 8 दिवसानंतर ते आमच्याशी मराठी बोललेले दिसले पाहिजे। त्याच्यानंतर जे होईल त्याची जबाबदारी बँकेची असेल आणि प्रशासनाची असेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।